देखो मेरा दिल दीवाना बोले तू मेरी रानी तेरू चीज बड़ी है। राम राम। तर मंडळी काय जण आले असतील फुकटमध्ये मटेरियल घ्यायसाठी, तर त्यांना एक सूचना सांगतो बरं का। मटेरियलला का नाही पासवर्ड दिलेला आहे आणि पासवर्ड व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे बरं का। त्यामुळे आहे का नाही व्हिडिओ तुम्ही पूर्णच कैसा लगा मेरा मजाक? जय शिवराय भावना, स्वागत आहे आपल्या एज्युकेशन चालू। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही स्क्रीन बघितलाच असेल। तर अशा प्रकारचा आपण व्हिडिओ बनवतो आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलर्ट मोशन ॲपची गरज पण आहे। तर हा ॲप जो तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरून जे ते मिळून जाईल। तर टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी तुम्हाला त्याची लिंक जे डिस्क्रिप्शन मध्ये दिले तिथून तुम्ही जॉईन करून तुम्ही जे ते ॲप डाउनलोड करू शकता मित्रांनो। तर मित्रांनो, या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल जे ते आपल्या वेबसाईटवर जे ते मिळून जाईल। तर वेबसाईटची लिंक जे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिले तिथून तुम्ही जाऊन जे ते सर्व मटेरियल डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच येत असतात मित्रांनो। तर मित्रांनो, अजून आपल्याला इंस्टाग्रामवर जे ते फॉलो केलं असेल तर फॉलो नक्की करून घ्या मित्रांनो। तर तुम्हाला त्याचे जी लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिले तिथून तुम्ही जाऊन जे ते मला फॉलो करू शकता मित्रांनो। तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी ज्या काय स्टेप वापरल्या आहेत ते तुम्हाला समजण्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल। त्यासाठी तुम्ही व्हिडिओ जरासा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो। चला तर मित्रांनो, आपण जे आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता। तर हे बघा मित्रांनो, आपला काय अलर्ट मोशन मध्ये जे ते बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपला इम्पोर्ट करून घ्यायचा। तर तो इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपला काय सुरुवातीला यायचं, सुरुवातीला आल्यानंतर प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओ मध्ये जायचे। तिथे गेल्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला जे अशा प्रकारे भरपूर काय फोटोज दिले असतील तर आपलं हे फोटो काय करायचे इथं बराबर लावून घ्यायचे। तर लावण्यासाठी तुम्ही इथं कोणताही फोटो घ्या, घेतल्यानंतर नंतरच्या बुकमार्कवर यायचं आणि याचा राईटचा पार्ट जो असेल तो डिलीट करा। डिलीट केल्यानंतर परत त्याच बुकमार्कवर थांबून प्लसवर जा, इमेज आणि व्हिडिओ मध्ये जा, परत नंतर जो काय तुमचा इमेज असेल तो इमेज घ्या, परत नंतरच्या बुकमार्कवरून त्याचा राईटचा पार्ट डिलीट करा, परत त्याच बुकमार्कवर थांबा, परत प्लसवर जा, इमेज आणि व्हिडिओ मध्ये जा, परत नंतरचा जो काय फोटो असेल तो फोटो घ्या, परत नंतरच्या बुकमार्कवरून राईट साईडचा पार्ट डिलीट करा। तर मित्रांनो, तुम्ही काय करा, अशा प्रकारे जेवढे काय फोटो असतील ते सर्व फोटो जे ते बराबर ह्या बुकमार्क तुम्हाला इथे दिसतात त्या बुकमार्कनुसार जे ते व्यवस्थितपणे जे ते तुम्ही इथं अशा प्रकारे सेट करून घ्या। तर मी तुम्हाला जे ते आता इथे सर्व काही जास्त दाखवत बसलो तेवढं खूपच मोठा आहे, त्यासाठी इथे व्हिडिओ स्टॉप करतो आणि यानंतरची जी पुढची स्टेप असेल ते तुम्हाला सांगतो। तर मित्रांनो, मी जे ते बराबर जे ते सर्व फोटो जे ते बराबर बुकमार्कनुसार जे ते लावून घेतले, तर फोटो बराबर लावून घेतल्यानंतर आता आपल्या काय त्या फोटोजला आपल्याला शेक इफेक्ट आहे तो अप्लाय करायचा आहे। तर तो अप्लाय करण्यासाठी आपल्या काय बॅक यायचं आणि अलर्ट मोशन मध्ये जे आपल्याला शेक इफेक्ट आहे तो आपला इम्पोर्ट करून घ्यायचा। तर तो इम्पोर्ट केल्यानंतर आपला काय तो जो प्रोजेक्ट आहे आपला मित्रांनो त्याला ओपन करायचं। ओपन केल्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचे दोन फोटोज दिलेत। तर आपला काय सुरुवातीला जो तुम्हाला फोटो दिसतोय त्या फोटोवर क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा आणि याचा इफेक्ट तुम्ही काय करा, कॉपी करा। कॉपी केल्यानंतर बॅक यायचंय। बॅक आल्यानंतर आपलं काय जो आपण जो आता प्रोजेक्ट तयार करतो त्याला ओपन करायचंय। त्यानंतर स्टार्टिंगच्या फोटोवर यायचंय, त्यानंतर त्या फोटोवर क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट करा। परत नंतरच्या फोटोवर या, परत त्यावर क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट करा। परत नंतरच्या फोटोवर या, इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट करा। तर मित्रांनो, तुम्हाला जे ते डिस्क्रिप्शन मध्ये मी जे ते काही आपलं जे ते सेकंदाचे बिटमार्क तुम्हाला इथं खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत। तर तिथं तुम्हाला काय करायचं आहे, तिथं तुम्हाला त्या बिटमार्कच्या फोटोजला तुम्हाला तो शेक इफेक्ट आहे तो अप्लाय करायचा नाही। तर तुम्ही डिस्क्रिप्शन एकदा चेक करा, बराबर जे ते तुम्ही ते
बिटमार्क आहे ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या आणि ते त्या फोटोजला तुम्ही आला जो इफेक्ट आहे तो अप्लाय करू नका. तर बघा आता आपला जो तो 2.5 सेकंदाला च्या बिटमार्कवर आल्या तिथल्या 2 फोटोजला आपला काय याचा इफेक्ट द्यायचा नाही. त्यानंतरच्या फोटोजला तुम्ही हा इफेक्ट काय करा अप्लाय करा. परत नंतर 4 सेकंदाच्या बुकमार्कवर आल्यानंतर काय करायचं त्या 2 फोटोजला आपल्या काय याचा इफेक्ट अप्लाय करायचा नाही. त्यानंतरच्या फोटोला हा आपला इफेक्ट आहे तो अप्लाय करा. तर मित्रांनो तुम्ही जे अशा प्रकारे डिस्क्रिप्शन मध्ये बिटमार्क बघून तुम्ही जे ते 2 फोटोजला त्या इफेक्ट अप्लाय करायचा नाही ते सोडून बाकीच्या फोटोला तुम्ही काय करा बरोबर हा इफेक्ट आहे ते व्यवस्थितपणे अप्लाय करून घ्या. तर मी तुम्हाला आता मी तर सर्व काय दाखवत बसत नाही. दाखवत बसलं तर खूपच मोठा होईल. त्यासाठी इथे व्हिडिओ स्टॉप करतो आणि त्यानंतरचा पार्ट जो आहे तो तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो आता बघा आपल्या काय दुसरा शेक इफेक्ट आहे तो अप्लाय करायचा. तर तो अप्लाय करण्यासाठी काय करायचं आपल्या बॅक येऊन शेक इफेक्टची फाईल ओपन करून 2 नंबरचा जो फोटो दिसतो त्या फोटोवर क्लिक करून इफेक्टर जा 3 डॉट जा आणि कॉपी इफेक्ट करा. कॉपी इफेक्ट केल्यानंतर बॅक यायचा आणि जो प्रोजेक्ट आपण तयार करतो त्या प्रोजेक्टला ओपन करायचा आणि जे जे बुकमार्क आपण सोडले होते बघा मित्रांनो त्या तिथल्या जे ते 2 फोटोजला हा इफेक्ट काय करा बरोबर व्यवस्थितपणे लावून घ्या. तर आपण 2.5 सेकंद येऊया मित्रांनो त्या फोटोला इफेक्ट अप्लाय करा. परत नंतरच्या फोटो या परत ह्याला सुद्धा इफेक्ट जा 3 डॉट जा आणि पेस्ट करा. तर 2 फोटोजलाच फक्त हा इफेक्ट अप्लाय करायचा. परत नंतरचा जो कोणताही बुकमार्क असेल तर त्या 4 सेकंदात तर 4 सेकंदाच्या फोटोला तुम्ही इफेक्ट काय करा अप्लाय करा. तर मित्र तुम्ही काय करा अशा प्रकारे बराबर व्यवस्थितपणे त्या बुकमार्कच्या फोटोला तुम्ही हा इफेक्ट काय करा बराबर लावून घ्या. तुम्हाला काय मिळतं आता सर्व काय दाखवत बसत नाही. दाखवत बसलं तेवढं खूपच मोठं आहे. त्यामुळे इथे व्हिडिओ स्टॉप करून नंतरचा पार्ट देतो तुम्हाला सांगतो. तर मित्र म्हणजे ते बराबर शेक इफेक्ट आहे तो बराबर व्यवस्थितपणे जो तो अप्लाय करून घेतलाय. तर तो अप्लाय केल्यानंतर आपल्या काय परत आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला बघा अशा प्रकारचा काही शॅडो इफेक्ट दिला असेल तो शॅडो इफेक्ट घ्यायचा आहे. त्यानंतर व्हिडिओच्या एंड लाईन पहिला ऑप्शन सिलेक्ट करून मूव्ह ट्रेसर जाऊन आपल्या ह्याची लेअर जे ते अशा प्रकारे डाऊनला जे सेट करून घेऊन मूव्ह ट्रेसर जाऊन साईज वगैरे जास्त वाढून थोडीशी वाढून तुम्ही बारबार अशा प्रकारे सेट करून घ्या. सेट केल्यानंतर परत सुरुवातीला येऊन प्लसवर जा इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. परत तुम्हाला एक अशा प्रकारचा एक पेंज टेक्स्ट दिला असेल तो पेंज टेक्स्ट घेऊन बराबर याची ऍडजस्टमेंट वगैरे मूव्ह ट्रान्सफर मध्ये जाऊन काय करा बरोबर व्यवस्थित करून घ्या. परत 1 नंबरच्या जाऊन तुम्ही राईट साईडच्या कोपऱ्यात येते अशा प्रकारे सेट करू शकता. सेट केल्यानंतर परत त्याच टेक्स्टवर क्लिक करून व्हिडिओच्या एंड लाईन पहिला ऑप्शन सिलेक्ट करा म्हणजे एंड पर्यंत तो जो आपला टेक्स्ट आहे तो येऊन जाईल. आल्यानंतर परत सुरुवातीला येऊन प्लसवर जा इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. गेल्यानंतर बघा तुम्हाला एक अशा प्रकारचा एक इफेक्ट दिला असेल तो इफेक्ट घेऊन व्हिडिओच्या एंडला यायचं एंड पॉइंट असेल तिथे तर तिथं या. तिथं आल्यानंतर अर्साचा पाटील करून व 3 डॉटवर जाऊन फिल स्क्रीन करून साऊंडवर जाऊन साऊंड म्यूट करून बिल्डिंग आणि ऑपोजिटवर जाऊन लाइटिंगवर जाऊन स्क्रीन करून घ्या. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला आजचा व्हिडिओ तो तयार झाला. त्या व्हिडिओ तयार झाल्यानंतर गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी काय यायचं व सेटिंगच्या बाजूला जो ॲरो दिसतो त्या ॲरो क्लिक करून व्हिडिओ क्लिक करून एक्सपोर्टर क्लिक करा. त्यानंतर प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट करा मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला आजचा व्हिडिओ तो गॅलरीमध्ये जाण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला थोडा लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.